नाव इन दिस लेक्चर वी विल लर्न हाऊ साऊंड इज प्रोड्यूस इन ह्युमन्स और बाय ह्युमन्स. आपल्यामधला जो आवाज असतो, आपल्या तोंडातून जो आवाज निघत असतो, तर तो कशा पद्धतीने निघत असतो किंवा तयार होत असतो ते आपण इथे शिकणार आहोत. नाव डू वन थिंग, वाईल स्पीकिंग पुट युअर हँड्स ऑन युअर थ्रोट. थोडंसं बोलताना आपण जर आपल्या घशावरती जर हात ठेवला तर आपल्याला तिथे व्हायब्रेशन होताना जाणवतं. तर तिथे जे व्हायब्रेशन होत असतं तर त्यामुळे आपल्या घशात आवाज निर्माण होत असतो. तर तो आवाज कशा पद्धतीने किंवा व्हायब्रेशन कशाचं होत असतं ते आपण इथे बघणार आहोत. इन ह्युमन्स साऊंड इज प्रोड्यूस इन लॅरिंग्स. आपला जो आवाज निघत असतो तर तो कुठे तयार होत असतो? इन द लॅरिंग्स. लॅरिंग्स कुठला भाग असतो? इट इज द अपर एंड ऑफ विंड पाईप. विंड पाईप जे असते आपल्या लंग्समधून जे हवा येत असते, लंग्समध्ये हवा जात असते किंवा लंग्समधून हवा बाहेर येत असते, तर त्या पाईपला आपण काय म्हणत असतो? विंड पाईप. तर विंड पाईपचा जो वरचा भाग असतो तर हा भाग, तर तिथे त्या भागाला आपण काय म्हणत असतो? लॅरिंग्स. तिथे एक थोडंसं आपलं जे बोन असतं घशामध्ये तर ते थोडंसं बाहेर आलेलं असतं. तर तो भाग जो आहे तर त्यालाच आपण काय म्हणत असतो? व्होकल व्हॉइस बॉक्स किंवा लॅरिंग्स. तर ह्या भागाला आपण लॅरिंग्स म्हणू शकतो किंवा व्हॉइस बॉक्ससुद्धा म्हणत असतो. तर ह्या व्हॉइस बॉक्समध्ये आवाज कशा पद्धतीने तयार होत असतो अँड व्हॉट इज द स्ट्रक्चर ऑफ दॅट लॅरिंग्स यू कॅन सी हिअर. लॅरिंग्स कशा पद्धतीचं असतं किंवा लॅरिंगचं स्ट्रक्चर, तर हा जो पाईप आहे तर त्याला आपण विंड पाईप म्हणत असतो. आणि हा जो मागचा पाईप आहे तर त्याला आपण इसोफॅगस म्हणजे अन्न नलिका म्हणत असतो, ज्याद्वारे अन्न आपल्या पोटामध्ये जात असतं. तर जेव्हा आपण घास खात असतो किंवा जेव्हा घास गिळला जात असतो तर इथे हे जे हा जो फ्लॅप आहे तर तो बंद होत असतो जेव्हा घास गिळताना, आणि अन्न सरळ आपल्या इसोफॅगसमध्ये जात असतं. आणि फ्लॅप बंद झाल्यामुळे अन्न जे असतं तर ते अन्न नलिकेत डायरेक्टली जात असतं आणि ते ट्रॅसिया किंवा विंड पाईपमध्ये अन्न जात नसतं. जेव्हा घास गिळत असतो तर विंड पाईप ही क्लोज होत असते ड्यू टू दिस फ्लॅप. तर त्या फ्लॅपला काय म्हणत असतो आपण? एपिग्लॉटिस. दिस फ्लॅप जे कवर असतं, श्वासनलिकेचं जे कवर असतं जेव्हा अन्न गिळताना बंद होत असतं तर त्याला काय म्हणत असतात? एपिग्लॉटिस. आणि हा जो भाग आहे तर इथे आपला आवाज तयार होत असतो तर त्यालाच काय म्हणत असतात? व्हॉइस बॉक्स. आणि त्या व्हॉइस बॉक्समध्ये काय असतात? व्होकल कॉर्ड्स असतात. तर त्या व्होकल कॉर्ड्सचं जे व्हायब्रेशन होत असतं तर व्होकल कॉर्ड्स कशा पद्धतीचे असतात? हा जो विंड पाईप आहे तर त्यामध्ये अशा पद्धतीचे स्ट्रक्चर असतं, लाईक दिस स्ट्रक्चर. इथे मसल्स असतात, स्ट्रेच मसल्स पडद्यासारखं असतं. आणि जेव्हा आपल्या लंग्समधून हवा बाहेर येत असते तर इथे व्हायब्रेशन होत असतं. इथे या व्होकल कॉर्ड्सचं इथून हवा बाहेर येत असते. यू कॅन वॉच द मुवमेंट ऑफ व्होकल कॉर्ड्स. आय हॅव गिवन वन लिंक ऑफ वन व्हिडिओ in description box of this video. You can watch how the movement of vocal cords takes place and how vibration of vocal cords takes place and sound is produced. कशा पद्धतीने व्होकल कॉर्डची मुवमेंट होत असते जेव्हा आपल्या लंग्समधून हवा बाहेर येते आणि त्या जे व्हायब्रेशन जे होत असतं व्होकल कॉर्डचं तर तिथे त्यामुळे ते जे मुवमेंट असते तर त्यामुळे आवाज निर्माण होत असतो. तर तो एक व्हिडिओ दिलेला आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर त्या व्हिडिओमध्ये व्यवस्थित दिलेला आहे मुवमेंट कशा पद्धतीने होते किंवा आवाज कशा पद्धतीने तयार होत असतो. यू कॅन वॉच दॅट व्हिडिओ फ्रॉम द डिस्क्रिप्शन बॉक्स. वेन द लंग्स फोर्स एअर थ्रू द स्लिट. जी स्लिट किंवा फट जी असते तर त्यामधून जे हवा निघत असते, द व्होकल कॉर्ड्स व्हायब्रेट. व्होकल कॉर्डचं व्हायब्रेशन होत असतं आणि तिथे आवाज निर्माण होत असतो. मसल्स अटॅच टू द व्होकल कॉर्ड्स कॅन मेक द कॉर्ड्स टाईट ऑर लूज. आणि जे मसल्स अटॅच असतात किंवा व्होकल कॉर्ड्सशी जोडलेले असतात तर त्यामुळे काय होत असतं? व्होकल कॉर्ड्स काही वेळेस टाईट होतात किंवा काही वेळेस लूज होत असतात. म्हणजे टाईट आणि लूजमुळे काय होत असतं? व्होकल कॉर्डची मुवमेंट वेगवेगळ्या पद्धतीने होत असते. जेव्हा व्होकल कॉर्ड जास्त टाईट असेल तर त्यावेळेस व्हायब्रेशन जास्त होतात, आणि जेव्हा व्होकल कॉर्ड लूज असतात तर त्यावेळेस व्हायब्रेशन कमी होत असतं. आणि व्हायब्रेशन कमी जास्त झाल्यामुळे काय होत असतं? फ्रिक्वेन्सी जी असते आवाजाची तर तीसुद्धा चेंज होत असते. व्हायब्रेशन जास्त झालं की फ्रिक्वेन्सी काय होईल? फ्रिक्वेन्सीसुद्धा वाढेल. तर त्यामुळे आवाज जो असतो तर फ्रिक्वेन्सी चेंज झाल्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने आवाज आपण काढू शकतो. फ्रिक्वेन्सी चेंज झाली की आवाजसुद्धा चेंज होत असतो. दॅट वी हॅव लर्न इन प्रिव्हियस लेक्चर. Now to explain the movement of vocal cords in larynx, here is one experiment given. आपलं जे व्हॉइस बॉक्स असतो किंवा लॅरिंग्स असतात तर तिथे जी व्होकल कॉर्डची मुवमेंट होत असते तर ती एक्सप्लेन करण्यासाठी इथे एक एक्सपेरिमेंट दिलेली आहे. तर ती एक्सपेरिमेंट करूनसुद्धा किंवा एक सिम्पल एक्सपेरिमेंटच्या माध्यमातून सुद्धा आपण बघू शकतो व्होकल कॉर्डची मुवमेंट कशा पद्धतीने होत असते. तर त्यासाठी एक फुगा घ्यायचा आहे. फुग्यामध्ये आपण हवा भरायची. हवा फुगल्यानंतर परत आपल्याला त्या फुग्यातली हवा बाहेर काढायची.
आणि हे जे ओपनिंग्स असतात तर ते काय करायचं आहे, काही वेळेस टाईट पकडायचं आहे आणि काही वेळेस लूज सोडायचं आहे. असं दोन्ही साईडला टाईट पकडल्यानंतर जेव्हा हवा बाहेर येत असते या फुग्यातली, when the air comes out of this balloon and we hold this opening tight, at that time the sound will be different. तर जेव्हा आपण टाईट पकडू ओपनिंग तर त्यावेळेस आवाज हा वेगळ्या पद्धतीचा राहील आणि जेव्हा आपण हे लूज सोडू ओपनिंग तर त्यावेळेस आवाज वेगळ्या पद्धतीचा राहील, कारण की व्हायब्रेशन वेगवेगळ्या पद्धतीचं होईल आणि तिथे फ्रिक्वेन्सीसुद्धा आवाजाची चेंज होईल. फ्रिक्वेन्सी चेंज झाली की आवाज वेगवेगळ्या पद्धतीने येत असतो. तर ह्या फुग्याप्रमाणेच आपलं जे व्होकल कॉर्ड्स असतात तर ते सुद्धा अशाच पद्धतीने काम करतात आणि आवाज वेगवेगळ्या पद्धतीने आपल्या व्हॉईस बॉक्समधून निघत असतो. नाउ विल सी द डिफरन्स बिटवीन व्होकल कॉर्ड्स इन मेल अँड फिमेल. पुरुषांमध्ये आणि स्त्रियांमध्ये व्होकल कॉर्ड्स कशा पद्धतीने वेगवेगळे असतात आणि पुरुषांचा आवाज स्त्रियांपेक्षा वेगळा का असतो तर आपण इथे बघू शकतो. द लेंथ ऑफ व्होकल कॉर्ड्स इन मेल इज 20 मिलीमीटर. पुरुषांमध्ये जे व्होकल कॉर्ड्स असतात तर त्यांची लांबी ही 20 मिलीमीटरपर्यंत असते. इथे सेंटीमीटर दिलेलं आहे तर इथे सेंटीमीटरच्या ऐवजी मिलीमीटर आहे, तर इथे प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे थोडीशी. आणि स्त्रियांमध्ये व्होकल कॉर्डची लांबी ही 15 मिलीमीटरपर्यंत असते स्त्रियांमध्ये, आणि लहान मुलांमध्ये सुद्धा ही 15 to 17 मिलीमीटरपर्यंत व्होकल कॉर्डची लांबी असते. तर इथे काय होत असतं, पुरुषांचं जे व्होकल कॉर्ड असतात तर त्यांची लांबी जास्त असल्यामुळे तिथे व्हायब्रेशन हे कमी होत असतात आणि फ्रिक्वेन्सीसुद्धा कमी होत असते इन मेल. आणि स्त्रियांमध्ये लांबी ही कमी असल्यामुळे ड्यू टू द लेस लेंथ द फ्रिक्वेन्सी और व्हायब्रेशन्स आर मोर अँड द साऊंड इज डिफरन्स. तर इथे फ्रिक्वेन्सी स्त्रियांची जे आवाजाची फ्रिक्वेन्सी असते तर ती जास्त असते आणि त्यामुळे स्त्रियांचा आणि पुरुषांच्या आवाजांमध्ये फरक येत असतो. नाउ विल सी हाऊ साऊंड इज जनरेटेड बाय लाऊडस्पीकर. लाऊडस्पीकरच्या माध्यमातून आवाज कशा पद्धतीने तयार होत असतो ते आपण इथे बघू. वी नो दॅट साऊंड कॅन बी प्रोड्यूस युजिंग लाऊडस्पीकर. लाऊडस्पीकरचा वापर करून आपण साऊंड किंवा आवाज निर्माण करू शकतो. नाउ हिअर इज द इंटरनल स्ट्रक्चर ऑफ लाऊडस्पीकर इट इज गिवन. हे जे स्पीकर आहे या स्पीकरचंच आतमधलं जे स्ट्रक्चर कसं असतं तर ते इथे आपण बघू शकतो. व्हॉट इज हिअर द परमनंट मॅग्नेट. मागचा जो भाग असतो स्पीकरचा मागचा भाग तर तिथे आत बाहेरचा जो भाग असतो तर तिथे परमनंट मॅग्नेट. हिअर यू कॅन सी ब्लॅक कलर दॅट इज परमनंट मॅग्नेट. आणि आतमधला जो भाग असतो मागच्या भागातला आतमधला भाग तर तिथे काय असतं, एका मेटलवरती कॉईल वाइंड केलेलं असतं, म्हणजे तिथे काय असतं कॉईल असतं आणि हे जे कॉईल असतं तर ते इलेक्ट्रिक सप्लायशी जोडलेलं असतं विथ द मायक्रोफोन. इट इज कनेक्टेड विथ मायक्रोफोन. फ्रॉम हिअर इलेक्ट्रिक सप्लाय गोज इन टू दिस कॉईल. तर जेव्हा ह्या कॉईलमध्ये जेव्हा इलेक्ट्रिक सप्लाय आपण देत असतो त्या कॉईलमध्ये तर तिथे काय होत असतं, तिथे सुद्धा एक मॅग्नेट तयार होत असतं, म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड इथे तयार होत असतो. आणि इथे बाहेरचं मॅग्नेट आणि हे आतमधलं मॅग्नेट तर दोन्ही मॅग्नेट जेव्हा एकमेकांशी जोडले जात असतात, यू कॅन सी दिस डायग्राम हिअर ऑल्सो. अशा पद्धतीचं कन्स्ट्रक्शन असतं लाऊडस्पीकरमध्ये. आतलं बाहेरचा जो मॅग्नेट आहे ब्ल्यू कलरमध्ये दाखवलेला आहे दॅट इज परमनंट मॅग्नेट अँड दिस इज द इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड क्रिएटेड ड्यू टू दिस कॉईल. वेन द टू मॅग्नेट्स कम्स नियर टू इच अदर. जर दोन मॅग्नेट एकमेकांच्या जवळ नेल्यानंतर काय होत असतं, दे मूव डिपेंडिंग ऑन दॅट पोझिशन्स. तर मॅग्नेटच्या पोझिशननुसार त्यांचे मुवमेंट होत असते, एकतर अट्रॅक्ट करतात किंवा रिपल्शन होत असतं त्यांच्यामध्ये. इन द सेम वे हिअर डिपेंडिंग ऑन द मॅग्नेटिक फील्ड क्रिएटेड ड्यू टू द कॉईल. आता इथे काय हे दोन मॅग्नेट आहेत, फक्त इथे फरक काय आहे, एक मॅग्नेट जे आहे तर ते इलेक्ट्रोमॅग्नेट म्हणजे इलेक्ट्रिसिटीमुळे तयार झालेलं जे मॅग्नेट असतं तर ते इथे आपण बघू शकतो. डिपेंडिंग ऑन द मॅग्नेटिक फील्ड क्रिएटेड ड्यू टू द कॉईल मूव्स बॅक अँड फोर्थ. ह्या मॅग्नेटमध्ये जे इलेक्ट्रिक सप्लाय देत असतो आपण त्यावरती ते मॅग्नेटची मुवमेंट तिथे होत असते, म्हणजे जितकं आपण सप्लाय देऊ त्या पद्धतीने तिथे त्या कॉईलची मुवमेंट होत असते. आता हे कॉईल जे असतं तर ते हे जे स्क्रीन असतं स्पीकरचं तर त्याशी जोडलेलं असतं आणि हे बाहेरचं जे मॅग्नेट असतं किंवा परमनंट मॅग्नेट जे असतं तर ते एका स्क्रीनला म्हणजे मागच्या स्क्रीनला ते जोडलेलं असतं. म्हणजे जेव्हा हे मॅग्नेट मूव्ह करतात तर ते स्क्रीनची सुद्धा मुवमेंट होत असते आणि तिथे व्हायब्रेशन निर्माण होत असतात. आणि त्या व्हायब्रेशनमुळे काय होत असतं, ॲज द कॉईल मूव्स द कोनिकल स्क्रीन ऑफ द स्पीकर ऑफ लाऊडस्पीकर विच इज अटॅच टू दिस कॉईल दॅट ऑल्सो मूव्स बॅक अँड फोर्थ. याची सुद्धा बॅक अँड फोर्थ पुढे मागे मुवमेंट होत असते, म्हणजेच व्हायब्रेशन होत असतं. अँड इन फर्स्ट लेक्चर वी हॅव लर्न दॅट ड्यू टू द बॅक अँड फोर्थ मुवमेंट ऑफ प्रॉंग्स ऑफ ट्युनिंग फॉक. ट्युनिंग फॉकचं जे
2 प्रॉंग्स असतात, तर त्यामध्ये ही जी साईडला जाण्याची आणि आतमध्ये येण्याची जी प्रोसेस असते तर ती व्हायब्रेशन प्रोसेस तर ती आपण बघितली होती. तर त्यामुळे तिथे आवाज निर्माण होत असतो. ड्यू टू द व्हायब्रेशन ऑफ दॅट प्रॉंग्स ऑफ ट्युनिंग फॉक द साऊंड वेव्स आर प्रोड्यूस. तर जसा ट्युनिंग फॉकमध्ये साऊंड वेव्स किंवा साऊंड निर्माण होत असतो त्याच पद्धतीने इथे बॅक अँड फोर्थ मुवमेंट जी असते स्क्रीनची तर त्यामुळे साऊंड वेव्स तयार होत असतात. ड्यू टू बॅक अँड फोर्थ मुवमेंट ऑफ लाऊडस्पीकर स्क्रीन साऊंड वेव्स आर प्रोड्यूस इन एअर. अशा पद्धतीने लाऊडस्पीकरच्या माध्यमातून आवाज किंवा साऊंड तयार होत असतो. दिस वे लाऊडस्पीकर्स आर यूज टू इन्क्रीज द लेवल ऑफ साऊंड. म्हणजे आवाजाची तीव्रता किंवा आवाजाची लेवल वाढवण्यासाठी आपण लाऊडस्पीकरचा वापर करत असतो. त्यामुळे लाऊडस्पीकर हे पब्लिक प्लेसेस म्हणजे वेगवेगळे जे सार्वजनिक ठिकाण जे असतात तर तिथे सुद्धा लाऊडस्पीकरचा वापर केला जात असतो किंवा वेगवेगळे जे कार्यक्रम असतात तिथे लाऊडस्पीकरचा वापर हा आवाज वाढविण्यासाठी केला जात असतो. परंतु जास्त आवाज जर असेल, आपण नॉर्मल जेव्हा बोलतो तर त्यावेळेस किती डेसिबलपर्यंत आवाज असतो? 60 डेसिबलपर्यंत. परंतु सतत जर आपल्या कानावरती 100 डेसिबलच्या वरती जर आवाज सतत कंटिन्युअस जर पडत राहिला तर ते आपल्या कानासाठी हानिकारक असतं किंवा आपल्या हेल्थसाठी सुद्धा ते हानिकारक असतं. Therefore, although the loudspeaker can generate very loud sound, there must be limit on its loudness. तर ते लाऊडनेस किंवा आवाज जे वाढवण्याची जी लेवल असते तर ती आपण लिमिटमध्ये ठेवली पाहिजे. वी शूड टेक केअर दॅट अदर्स आर नॉट डिस्टर्ब वेन वी स्टडी द साऊंड अँड इट्स प्रोडक्शन. आपण ह्या लेसनमध्ये बघितलेलं आहे साऊंड कशा पद्धतीने तयार होत असतो किंवा त्याचा आवाज आपण कशा पद्धतीने वाढवू शकतो. तर हे शिकल्यानंतर आपण काळजी घेतली पाहिजे की इतरांना आपल्या आवाजामुळे किंवा जे मोठमोठे जे फंक्शन्स असतात तर त्यामुळे जे लाऊडनेस किंवा आवाज साऊंड पोल्युशन जे होत असतं तर ते आपण टाळलं पाहिजे. बिकॉज इट कॅन बी हार्मफुल फॉर द एन्व्हायरमेंट अँड सोशल हेल्थ. हेन्स वी शूड फाइंड द वेज टू अवॉइड द साऊंड पोल्युशन. आणि साऊंड पोल्युशन किंवा ध्वनी प्रदूषण कमी करण्यासाठी आपण सतत प्रयत्न केले पाहिजेत.